नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राचे यूट्यूब वाहिनीसाना हांव वनिता नायक सर्व वीक्षकांक स्वागत सुस्वागत करता. कविता रंग हे कार्यक्रमांत हांव केन्नाचे म्हणके दोन कविता सांगता. एक जीवन आणि दुसरे काजू. तर पहिलेच ऐकयाची जीवन. जीवन एक हुडगी रे देवान दिलिले, जीवन एक हुडगी रे देवान दिलिले, चमके हगूर वाटेरी फात्तर भरिले, चमके हगूर वाटेरी फात्तर भरिले, भय सोडनो धैर्य करनो कर आहे सप्तरंगान भरिले, भय सोडनो धैर्य करनो कर आहे जीवन सप्तरंगान भरिले, जीवनाचो प्रतीक्षण कर्या आम्ही भांगर, जीवनाचो प्रतीक्षण कर्या आम्ही भांगर, सत्कर्म करनु सदा स्पर्श कर्या अंबर, सत्कर्म करनु सदा स्पर्श कर्या अंबर, भांगर ते भांगर उगी जाले ना, भांगर ते भांगर उगी जाले ना, उज्जार पाकते केन्ना भिले ना, उज्जार पाकते केन्ना भिले ना, गीत म्हणत हसत खेळत दिवस काढताना, गीत म्हणत हसत खेळत दिवस काढताना, मनांतू जाल्ले दुःख म्हणून घेऊन बसचाना, मनांतू जाल्ले दुःख म्हणून घेऊन बसचाना, जीवन एक झरझरने उदाक वावतले, जीवन एक झरझरने उदाक वावतले, ताक्का शुद्ध दवरचे ध्येय आम गेले, ताक्का शुद्ध दवरचे ध्येय आम गेले, मालगड्यानं घाल दिलेली वाट चमकेतना, मालगड्यानं घाल दिलेली वाट चमकेतना, याद कर का पुण्याई केन्ना विसरचना, याद कर का पुण्याई केन्ना विसरचना, मातीक दिता कशी कुंभार तो आकार, मातीक दिता कशी कुंभार तो आकार, तशी जीवनांतू आम्ही स्वप्न कर्या साकार, तशी जीवनांतू आम्ही स्वप्न कर्या साकार, जीवन एक रंगमंच, जीवन एक रंगमंच आम्ही सर्व पात्रधारी, जीवन एक रंगमंच आम्ही सर्व पात्रधारी, देवाले स्मरण कर्या तोची खरो सूत्रधारी, तोची खरो सूत्रधारी. अनेक कविता. काजू. काजू बद्दल एक थोडे शब्द बरयल्याची कविते रूपाना ते ऐकूया. रुची काजू एक रानमेवा प्रकार, रुची काजू एक रानमेवा प्रकार, दिसता चंद धवो धवो काजूगर, दिसता चंद धवो धवो काजूगर, काजूक कितलपुणी आसा महत्व, काजूक कितलपुणी आसा महत्व, खाल्ल्यार मेळता बरे रुची बरे सत्व, खाल्ल्यारी मेळता बरे रुची बरे सत्व, काजू दवरताती पूजेक नैवेद्याक, काजू दवरताची पूजेक नैवेद्याक, रांदपाची रुची आणि रुबाब वाडोवच्याक, रांदपाची रुची आणि रुबाब वाडोवच्याक, काजू घालून जाता मसाला भात शाही पुलाव, काजू घालून जाता मसाला भात शाही पुलाव, काजू कतली वाडयता ताटाचे वैभव, काजू कतली वाडयता ताटाचे वैभव, काजूचे सोलान मेळता उपयुक्त तेल, काजू जाय जाल्यार दिवका मात्र चढते मोल, काजू जाय जाल्यार दिवका मात्र चढते मोल, अभिमानान सांगताची हे गोंयचे फळ, अतिउत्तम काजू उपलब्ध थई सर्व काळ, काजूची फेणी गोंयची म्हणू प्रसिद्ध, काजूची फेणी गोंयची म्हणू प्रसिद्ध, मात्र ताची माहिती सर्वत्र अगाध, काजूचो मूळ गाव दक्षिण अमेरिकेंतू, काजूचो मूळ गाव दक्षिण अमेरिकेंतू, आत मात्र सर्वत्र उपलब्ध भारतांतू, रुची काजू एक रानमेवा प्रकार, दिसचा चंद धवो धवो काजूगर, धवो धवो काजूगर. धन्यवाद.